वसई-विरार परिसरात मंगळवारी रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे। बुधवारी सकाळीही पावसाने आपली इनिंग कायम ठेवली असून रिमझिम पावसाबरोबरच अधूनमधून जोरदार सरी कोसळत आहेत। या सततच्या पावसामुळे परिसरातील काही सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे। हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 17 सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे। पावसाचा जोर आणखी वाढल्यास काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे। यामुळे नागरिकांना पाणी साचणे, वाहतुकीस अडथळे, वीज पुरवठ्यात व्यत्यय यांसारख्या अडचणींना सामोरे जावे लागू शकते। पावसाचा अंदाज लक्षात घेता पालिकेच्या आपत्कालीन पथकांनाही सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत।